नमस्कार, मी श्रुतुजा. स्वाद संस्कृतीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतो आहे खास एक रेसिपी, ती म्हणजे भेंडी फ्राय. आणि ही रेसिपी तुमच्या मुलांना सुद्धा नक्की आवडेल हे मी खात्रीने सांगू शकते, कारण माझ्या लहान मुलींना देखील नक्की आवडते. अगदी मुलांच्या डब्यामध्ये द्यायला अशी इझी रेसिपी आहे आणि तितकीच मोठे लोकही आवडीने खातील. सो आता आपण बनवतोय भेंडी फ्राय. आणि मी इथे अशा पद्धतीने ही भेंडी चिरून घेतली आहे आणि आत्ता पहिल्यांदा मी त्याच्यावरती थोडंसं ऑइल टाकणार आहे. म्हणजे मी जे काही मसाले त्याच्यावर टाकणार आहे ते त्याच्यामध्ये मिक्स होतील. तर अशा पद्धतीने मी थोडंसं ऑइल टाकते. त्यानंतर तिखट, तुम्हाला जितक्या प्रमाणात तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. मी साधारणतः इथे 1.5 चमचा तिखट टाकला. त्याच्यानंतर धनेपूड, हळद 1 चमचा, शेंगदाण्याचा कूट आपण टाकायचा आहे. साधारण 2 ते 3 चमचे मी घेतला आहे. हा छान कुरकुरीत अशी भेंडी व्हावी ह्यासाठी मी इथे बारीक रवा घेतला. त्यातला मी साधारणतः 2 चमचे रवा इथे टाकते. त्यानंतर हे तांदळाचं पीठ, यातलंही साधारणतः 2 ते 2.5 चमचा पीठ आपण टाकूया. त्यानंतर ही बारीक चिरलेली कोथिंबीर. मी हा गूळ इथे थोडासा चिरून घेतला. सो हा बारीक चिरलेला गूळ आणि हे सगळं छानपैकी आपण मिक्स करायचं आहे. मीठ टाकूया आपण थोडंसं. अशा पद्धतीने छानपैकी मिक्स करून घेतलं आपण. आणि आता आपण ह्याला मस्तपैकी फोडणी देणार आहोत. तर आता आपण इथे फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण ती तेल टाकूया. भेंडी आपण फ्राय करतो तेव्हा थोडंसं तेल जास्त वापरलं तरी चालतं, म्हणजे छान थोडीशी कुरकुरीत होते भेंडी. त्यामुळे मी थोडंसं तेल जास्त टाकते. तेल छान असं गरम झालं आहे तर आपण त्याच्यामध्ये छान कढीपत्ता टाकूया, मोहरी टाकूया, जिरं, थोडंसं हिंग. आणि आता आपण ही जे छानपैकी भेंडीला सगळा मसाला लावून घेतला आहे ती भेंडी आता याच्यामध्ये आपण टाकूया. आणि अगदी मीडियम टू लो गॅसवरती आपण ही फ्राय करणार आहोत. याच्यावरती झाकण आपण अजिबात ठेवणार नाही आहे, कारण ते झाकण ठेवल्यावर खूप चिकट होते भेंडी. छानपैकी आता मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही भेंडी फ्राय करून बघा. तुमच्या मुलांना खूप आवडेल, कारण माझा हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. माझ्या मुलींना खूप आवडते. सो जर रेसिपी छान वाटत असेल, सोपी वाटत असेल तर नक्कीच पूर्ण रेसिपी बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना सांगायला सुद्धा विसरू नका. सो आपण छानपैकी याला मिक्स करून घेतलं आहे. मला असं वाटते की थोडंसं अजून मी तेल टाकलं तरी हरकत नाही, म्हणजे तो एक क्रिस्पीनेस येतो, थोडंसं कुरकुरीत होते भेंडी. सो आणि एकदम कोरडी पण होत नाही. सो छानपैकी आपली भेंडी आता आपण परतायची आहे हळूहळू मीडियम गॅसवरती. वाव, तुम्ही बघू शकता खूप छान असं म्हणजे कॉम्बिनेशन झालं आहे भेंडी आणि मसाला. छानपैकी त्याला मसालासुद्धा एकदम कोट झाला आहे आणि तितकंच छान वाससुद्धा येतो आहे. सो आपण फक्त परत एकदा त्याला परतूया. आणि हे पूर्ण सगळ्यात आधी मी थोडंसं 5 मिनटं मीडियम गॅसवरती परतलं होतं. आता मी पूर्ण त्याला लो गॅसवरती परतते.